500 बक्षाल आणि ऑनलाईन आले तेव्हा सोमाडावर आणि समालोचन करताना 500 बक्षाल आपलं मनपूर्वक धन्यवाद. 15 सुटला या मैदानातला आणि 15 मध्ये एकूण गाड्या 5 पळतात आणि 5 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी गाड्या, सुंदर अशी लढत, शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गड क्रमांक 15चा निकाल, 15चा निकाल तास क्रमांक 5 मधून धावली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न जगन्नाथ शिवणकर खर्शी यांचा बादल. या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. खर्शीकर आपल्या बैलांची नावं सांगून जा. बादल बरोबर कोण होतं ते? येऊ दे.